नमस्कार, मी संदीप देसाई। बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते। विजापूर इथं एका महिलेचा खून झालेला आहे आणि याच महिलेने एका नगरसेवकावर, MIM नगरसेवकावर आणि शहराध्यक्ष असलेल्या तौफिक शेख याच्या विरुद्ध तक्रार दिलेली होती, विनयभंगाची तक्रार दिली होती आणि त्या महिलेचा खून झालेला आहे। तक्रार दिल्यापासून रेश्मा पडणेकूर बेपत्ता होते आणि त्यानंतर काल रात्री विजयपूर जवळच्या कोलार गावामध्ये त्यांचा मृतदेह सापडला। महिलेच्या संशयास्पद मृत्यूमुळे संशयाची सुरी MIM नगरसेवक तौफिक शेख यांच्यावर जाते आहे। अधिक माहिती घेऊयात सागर सुरवसे, आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत। सागर, हे नेमकं प्रकरण काय आहे, काय सांगशील याबद्दल? संदीप, या ठिकाणी रेश्मा पडणेकूर ही जी महिला आहे ती विजयपूर मधली, म्हणजे कर्नाटकातील विजयपूर येथील ती रहिवासी होती। विशेष म्हणजे ती तेथील काँग्रेसची पदाधिकारी देखील होती, काँग्रेसच्या कार्यकर्ती म्हणून ती प्रसिद्ध आहे त्या भागामध्ये। दरम्यान मागील एक महिन्याभरापूर्वी 17 एप्रिल रोजी तिने सोलापूरचे MIM नगरसेवक आणि शहराध्यक्ष आहेत तौफिक शेख यांच्या विरोधात तिने विनयभंगाची तक्रार दिली होती। त्यानंतर बऱ्याच घडामोडी घडल्या आणि त्यानंतर ती महिला जी आहे रेश्मा पडणेकूर ही बेपत्ता होती। त्यानंतर अचानक आज सकाळी तिचा मृतदेह जो आहे तो विजापूर पोलिसांना आढळून आला। एका पुलाच्या खालच्या बाजूला तिचा मृतदेह फेकला जाण्याची शक्यता देखील पोलिसांनी वर्तवलेली आहे, फेकला असावा। आणि एकंदरीतच त्यामुळे संशयाची सुई जी आहे ती MIM नगरसेवक जे तौफिक शेख आहेत त्यांच्यावर देखील जाते असं बोललं जाते की त्या महिलेच्या आणि त्यांचे ओळख होती आणि त्यामुळे एक महिन्याभरापूर्वी देखील गुन्हा देखील दाखल झाला होता। त्यानंतर अशा पद्धतीची जी घटना घडली आहे त्यामुळे कुठेतरी संशयाला वाव जो आहे तो त्यांच्या कुटुंबियाकडून व्यक्त केला जातोय। अधिक माहिती आणि अधिक तपास जो आहे ते पोलीस करत आहेत। अगदी यामध्ये आता त्या नगरसेवक MIM आहे तौफिक शेख यांची काही चौकशी झाली आहे का याबद्दल, त्याबद्दल काय सांगशील? नाही, अद्याप अशा पद्धतीची चौकशी झालेली नाहीये। मात्र तिचा त्या महिलेच्या कुटुंबियाने आरोप केलेला आहे की यांच्यापासूनच आम्हाला धोका झाला असल्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे। कुठेतरी त्यांचं झालेलं जे भांडण होतं एका महिन्याभरापूर्वी त्यातून गुन्हे दाखल झाले होते एकमेकांवरती आणि त्यानंतर हा जो संशयास्पद मृत्यू आहे त्यामुळे कुठेतरी संशयाची सुई जी आहे ती या नगरसेवकांवरती वळली आपल्याला पाहायला मिळते। अगदी धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल।